ताजा बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। मी दोन दिवसापूर्वी राज्यसभेवरती खासदार म्हणून निवडून गेलेला आहे। पंधरा खरं म्हणजे 15 दिवसापूर्वी मला माहिती नव्हतं की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मला राज्यसभेची उमेदवारी सुद्धा मिळेल। राज्यसभेची उमेदवारी मिळणं हे अत्यंत दुरापास्त आणि कठीण काम आहे, पण भारतीय जनता पार्टीनं माझ्यासारख्या एका युवकाला त्याच्या लायक समजलं आणि ती संधी दिली। आता संधी दिली खरं, पण हे काम पण सोपं नव्हतं। मी बघितलं असं आठ दिवस चॅनलवर चालला सगळा खेळ, आणि मग हे सगळं करत असताना त्याची जी रणनीती आखण्याचं काम जे केलं ते आमचे नेते विरोधी पक्ष नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादा यांनी जी रणनीती आखली आणि हा विजय खेचून आणला। राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे, सगळ्यात पाकिटी सगळ्यात शक्ती सगळं प्रशासन त्यांच्यासोबत आहे, सगळे आमदार त्यांच्यासोबत होते। तुम्हाला लक्षात असेल ज्यावेळी आम्ही अर्ज भरला त्यावेळी महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांनी घोषित केलं होतं की त्यांच्याकडे 274 आमदार आहेत। आमचे चारही आमदार चारही खासदार सहज निवडून येतील म्हणून त्यांनी घोषित केलं होतं। पण आत्मविश्वास आमच्या फडणवीस साहेबांचा बघा की त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं की भाजपचे तिन्ही खासदार मी निवडून आणणार, आणि तसंच घडलं। या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप अटीतटीच्या लढाईमध्ये भाजपचे तिन्ही खासदार आले, पण मला जे सांगायचं ते महत्वाचं आहे, माझ्या विजयामध्ये सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो प्रकाश अण्णांचा आहे। कारण हे तुम्हाला समजणार नाही याचं गणित। तुम्ही टीव्हीवरती बघितलं असेल मला 27 पद पडली आणि विरोधी उमेदवाराला 33, बघितलं होतं का टीव्हीला 27 पद मला आणि 33 त्यांना, आणि सेकंड प्रेफरन्स मध्ये आपल्याला 16 पद पडली। ती जर 27ची जर 26 झाली असती तर मग आपलं काही खरं नव्हतं। म्हणून अण्णांचं मत हे लाख मोलाचं नाही, कोटीच्या कोटी मोलाचं आहे। म्हणून मला आभार मानायचे आहेत की निवडणूक पूर्णपणे अपक्ष आमदार ज्यांनी भारतीय जनता पार्टीला समर्थन केलेलं आहे, प्रकाश अण्णा आणि विनय कोरे साहेबांचं सुद्धा मला नाव घ्यावं लागेल या दोन्ही मंडळींनी, या सगळ्या दामधुमीमध्ये सत्तेच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये सत्ते महाविकास आघाडीची सत्ता असताना त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीसोबत येऊन आज भारतामध्ये तिन्ही खासदार निवडून आले, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामधून आज मला इथून संधी मिळालेली आहे। भविष्यामध्ये जे अण्णांनी सांगितलेलं आहे भविष्यामध्ये भाजपा कोरे साहेब आवाडे साहेब आम्ही सगळी मंडळी मिळून या जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला भविष्यात चित्र बदललेलं पाहायला मिळेल। येणाऱ्या महापालिका असले जिल्हा परिषद असले काय झाले सगळं वजवे झाले, त्यांना आमदार त्यांचेच खासदार त्यांचेच तरी नगरपालिका संघनगरसेवक त्यामुळे काही कामाचं त्यांचं काही घेणं देणं नाही। बाकीचे सगळे कार्यक्रम सुरू आहे, आमचं ठरलेपणाने सगळं घेणं एवढंच चालू आहे। ते आता बदलते, आता चिंता करण्याची आवश्यकता नाही। मोठी टीम तयार झाली आता ही सगळी आणि ताकद तयार झालेली आहे। तुम्हाला भविष्यामध्ये हे चित्र पाहायला बदलायला पाहायला मिळेल। आज या निमित्तानं मी एवढं सांगेन की माझा जो सन्मान पहिला संस्कार अजून मुलाला निघायचा आहे, पहिला संस्कार अण्णांनी या ठिकाणी घेतला हे मनस्वी आवाडे कुटुंबियांचे आभार मानतो।